श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। कोकणातील पहिला सार्वजनिक गणपती असणाऱ्या सालेवाड्याच्या राजाचं गुरुवारी मोठ्या जल्लोषात आगमन झालं। यंदा 119वे वर्ष असून 21 दिवस मोठ्या धूमधडाक्यात गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे। ढोल ताशांच्या गजरासह फटाक्यांची आतषबाजी करत रात्री गणरायाचं आगमन झालं। गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला। भारत पारतंत्र्यात असताना देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू होते। यावेळी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा सुरू केली। तेव्हा या परंपरेला कोकणात पहिल्यांदा सावंतवाडी शहराने प्रतिसाद दिला। गेल्या 118 वर्षांपासून सालेवाडा इथं सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जोपासली जाते। यंदा मंडळाचं 119वे वर्ष आहे। चतुर्थीपासून पुढील 21 दिवस जल्लोषात हा उत्सव साजरा केला जाणार आहे। लोकमान्य टिळक यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला। तेव्हा या आवाहनाला कोकणातून पहिल्यांदा प्रतिसाद सावंतवाडी शहराने दिला। सावंतवाडीतील सालेवाडा इथं सन 1906 मध्ये कैलासवासी विष्णुशेठ सापळे आणि कैलासवासी सीतारामशेठ बांदेकर यांनी कोकणातील सर्वात पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापन करून गणरायाची प्रतिष्ठापना केली। गुरुवारी रात्री ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत या मंडळाच्या गणरायाचं आगमन झालं। चतुर्थीपासून पुढील 21 दिवस विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।